नमस्कार. सविताज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पावसाळा म्हटलं की चटपटीत खायला कोणाला नाही आवडणार, सगळ्यांनाच आवडतं. मला तर प्रचंड आवडतं. त्यासाठी आज चटपटीत रेसिपी बनवणार आहोत, ओली भेळ. त्यासाठी मी ते वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ व्यवस्थित विरघळवून घ्यायचा आहे. चिंच भिजत ठेवले होते मी 1 तास अगोदर. आता चिंच घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चिंच घालून एक उकळी येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याला शिजवून झाल्यानंतर मग एका चाळणीमध्ये व्यवस्थित कचरा वगैरे असेल तर आपल्याला गाळून घ्यायचं आहे. इथे मी चाळणीमध्ये गूळ आणि चिंच गाळून घेत आहे, कारण कचरा असेल तर ते निघून जाईल. असेच आपल्याला प्रोसेस 3 वेळा करायचं आहे. 3 वेळा करून घेते प्रोसेस आहे. सविताज रेसिपी मराठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाची गोष्ट, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता इथं आपली मस्त अशी चटणी बनवून तयार झालेली आहे. अशी एकदम थिक कन्सिस्टन्सी पाहिजे. आता घालणार आहे त्याच्यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा लाल तिखट, कारण चटणीचा कलर पण जरा सुंदर येईल, टेस्ट पण चांगली येईल. मी इकडे पातेल्यामध्ये 200 ग्राम चुरमुरे घेतलेले आहे. प्रथम त्यात कांदा टाकून घेत आहे. कांदा टाकायचा आहे. नंतर टोमॅटो. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून कोथिंबीर नाही घेतली. तुमच्याकडे असेल तर तुम्ही घेऊ शकता. शेंगदाणे टाकलेले याच्यात. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे आणि थोडीशी अर्धा चमचा लाल तिखट. टेस्ट चांगली येईल. तुम्हाला जे हवं ते टाकू शकता. असं नाही की हेच टाकायचं तेच टाकायचं. तुम्हाला जे आवडेल ते टाकू शकता. थोडीशी शेव टाकून घेतलेली आहे, बारीक शेव आहे. एकदम सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण सगळं मसाला व्यवस्थित लागेल. आणि ते वरून चिंच गुळाची चटणी टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेत आहे मी इथे. चला तर मग आता आपली भेळ बनवून तयार झालेली आहे. त्या डिशमध्ये सर्व करूया. आता त्याच्यावर थोडीशी परत एकदा आपल्याला कांदा, टोमॅटो, बारीक शेव, थोडीशी कोथिंबीर आणि चिंच गुळाची चटणी टाकून घ्यायचं आहे. बघा मस्त अशी तयार झालेली आहे आपली भेळ. चला तर मग आता भेळ झालेली तयार. मी खाऊन घेते. तुम्ही पण ट्राय करा आणि भेळचा आस्वाद घ्या. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा.